नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक डॉक्टर वर्षा भोसले. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागणीचं विश्लेषण, तर याच्यामध्ये मागणीचं विश्लेषणामध्ये आपण मागणीचा अर्थ म्हणजे मागणी म्हणजे काय किंवा मागणीच्या निर्धारक घटक किंवा मागणीचे परिणाम करणारे घटक या किंवा मागणी ठरवणारे घटक हे जे काय संकल्पना आहेत ते आपण इथं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याच्यापूर्वी मागणी आणि त्याचं विश्लेषण याला काय आर्थिक सिद्धांतामध्ये काय आहे महत्त्वाचं स्थान आहे. तर उत्पादनाचे जे अंतिम उद्दिष्ट उपभोग हेच असते, म्हणजे उत्पादनाचं अंतिम उद्दिष्ट जेव्हा उपभोग हेच असते तेव्हा व्यवसाय संस्थेच्या दृष्टीनं त्यांच्या उत्पादनाला येणारी जी काही मागणी महत्त्वाची असते, म्हणजे त्यामुळं मागणीचा पूर्वअंदाज किंवा मागणी ठरवणारे घटक त्यालाच आपण काय म्हणतो मागणीचे निर्धारक घटक किंवा मागणीत वाढ घडवून आणण्यासाठी प्रयत्न यांचा जो काय विचार व्यवसाय संस्थेच्या दृष्टीनं काय असतो महत्त्वाचा असतो. म्हणजे मागणी विश्लेषणात किंमत सिद्धांतात मागणी विश्लेषणाला किंमत सिद्धांतामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. म्हणजे वस्तूची किंमत ही मागणी आणि पुरवठा या घटकावर अवलंबून असते. तर विद्यार्थ्यांनो, मागणीचा अर्थ आणि मागणीवर निर्धारित करणारे घटक हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रथम आपण मागणीची संकल्पना किंवा मागणीचे घटक मागणीचा अर्थ या गोष्टी इथं आपण पाहणार आहोत. तर मागणीचा अर्थ, तर विद्यार्थ्यांनो, दैनंदिन व्यवहारात मागणी हा शब्द अनेकदा वापरलेला असतो. म्हणजे बघा, अर्थशास्त्रामध्ये मागणी या संकल्पनेला विशिष्ट असा अर्थ प्राप्त झालेला आहे. म्हणजे मागणी हा शब्द इच्छा आणि मर्यादित अर्थाने अर्थशास्त्रामध्ये वापरला जात नाही. म्हणजे मागणी हा शब्द इच्छा या मर्यादित अर्थाने वापरला जात नाही हे लक्षात घ्या. म्हणजे एखाद्या विशिष्ट वस्तू किंवा विकत घेण्याची जी काही इच्छा असेल तर ती त्याची मागणी होत नाही. तर त्या इच्छेला आर्थिक शक्तीचे किंवा पैशाचे पाठबळ असणे आवश्यक आहे. म्हणजे समजा बघा, तुम्हाला जर एखाद्या मॉलमध्ये किंवा एखाद्या व्यक्तीला जर स्कूटर घ्यायची इच्छा झाली असेल आणि तो कामावर जाण्यासाठी त्याला ते आवश्यक आहे, मात्र ती विकत घेण्यासाठी त्याच्याकडे पैसे नाहीत आणि असे असेल तर त्याची ती फक्त काय असते, इच्छा. म्हणजे ती इच्छाच ठरते आणि ती मागणी होऊ शकत नाही. किंवा दुसरं सांगायचं म्हणजे तुम्ही विंडो शॉपिंगला, म्हणजे फक्त दुकानाच्या बाहेरून नुसतं हे मला आवडते ते मला आवडते अशा गोष्टी आपण मनात इच्छा ठेवून किंवा इच्छा बाळगतात, परंतु आपल्या खिशात पैसे नसल्या कारणानं आपण ती वस्तू आवडलेली वस्तू घेऊ शकत नाही. म्हणजे इथं मागणी होऊ शकते का? नाही. म्हणजे इथं पहिल्यामध्ये खरेदी शक्तीचे पाठबळ असलेली इच्छाशक्ती म्हणजेच मागणी आपण त्या उदाहरणाद्वारे स्पष्ट केलेला आहे. की मागणीचा अर्थ अजून एकदा दुसऱ्या भाषेत सांगायचं म्हणजे विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला वस्तूची विकली जाणारी नगसंख्या म्हणजे त्या वस्तूची मागणी होय. लक्षात आलं? म्हणजे खरेदी करण्याची जी काही शक्ती आहे ती शक्तीचं पाठबळ असलेली इच्छाशक्ती म्हणजेच मागणी. म्हणजे मागणी विश्लेषणात किमतीचा विचार महत्त्वाचा असतो आणि काळाचा सुद्धा विचार महत्त्वाचा असतो. म्हणजेच त्यामुळं मागणीचा विचार करताना किंमत आणि काळ या दोन घटकांचा विचार आवश्यक असतो. एखाद्या वस्तूला जर येणारी जी काही मागणी आहे त्या वस्तूच्या विशिष्ट किमतीला असते. म्हणजे किंमत बदलली की मागणीत काय होतो, बदल होतो. आणि विशिष्ट वस्तूला आज जी मागणी आहे ती उद्या असेलच असे नाही. उदाहरणार्थ सोन्याचे भाव बघा, की आज जो सोन्याचा रेट आहे तो उद्या असतो का? नाही. म्हणजे हे लक्षात घेऊन मागणीची व्याख्या आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये लक्षात आलेली आहे की म्हणजे केलेले आहे की विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला वस्तूची विकली जाणारी नगसंख्या म्हणजे त्या वस्तूची मागणी होय. म्हणजे असं आपल्याला स्पष्ट होतं की या व्याख्येवरून की बाजारात विशिष्ट वेळी विशिष्ट किंमत असताना खरेदी केले जाणारे वस्तूचे प्रमाण म्हणजे वस्तूची मागणी होय. म्हणजे मागणीचा विचार करताना कुटुंबाची मागणी आणि बाजाराची मागणी या दोन प्रकारात आपण इथं काय केलेलं आहे, अभ्यास केलेला आहे. म्हणजे विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला एका कुटुंबाकडून खरेदी केली जाणारी वस्तूची नगसंख्या म्हणजे कुटुंबाची मागणी
होय म्हणजे सर्व कुटुंबाच्या मागणीची बेरीज केली तर काय होतं, बाजाराची मागणी आपल्याला लक्षात येते. म्हणजे समजलं आहे, मागणीचा अर्थ आपल्याला अशा पद्धतीनं स्पष्ट करता येतो. तर विद्यार्थ्यांना आपण मागणीचे निर्धारक घटक पाहूया. तर मागणीचे निर्धारक घटक, तर त्याच्यापैकी म्हणजे बघा, वस्तूच्या मागणीवर अनेक घटकांचा परिणाम होत असतो, म्हणजे तो एकाच वेळी होत असतो. आणि हे सर्व मागणीचे घटक काय असतात, थोडक्यात आपण म्हणजे विश्लेषण करूया. तर पहिली वस्तूची किंमत, वस्तूची किंमत. तर आपण थोडक्यात सर्व मुद्द्यांचा सविस्तर अभ्यास करूया की वस्तूची किंमत ही मुख्यतः त्या वस्तूच्या किमतीवर अवलंबून असतं. म्हणजे वस्तूची किंमत आणि वस्तूची मागणी यामध्ये काय असतो, व्यस्त संबंध असतो. म्हणजे वस्तूची किंमत वाढली की मागणी काय होते, वस्तूची किंमत वाढली की मागणी काय होते, कमी होते. आणि किंमत कमी झाली, किंमत कमी झाली की मागणी वाढते, हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. पुढचा मुद्दा की उत्पन्नाची पातळी. तर खरेदी शक्तीचे पाठबळ असलेली इच्छा म्हणजे मागणी. याचाच अर्थ वस्तूची मागणी करण्यासाठी ग्राहकांजवळ जी काही खरेदी शक्ती आवश्यक असते, ती खरेदी शक्ती व्यक्तीस मिळणाऱ्या उत्पन्नावर अवलंबून असते. म्हणजे उत्पन्नाची पातळी आणि वस्तूची मागणी यामध्ये समसंबंध असतो. तर उत्पन्नाची पातळी वाढल्यास मागणी वाढते आणि उत्पन्नाची पातळी कमी झाल्यास कमी मागणी होते. तर अशा पद्धतीनं उत्पन्नाची पातळी कमी जास्त होताना आपल्याला निर्धारित घटकावरून लक्षात येते. तर उत्पन्नाचे विभाजन, तर या वस्तूची मागणी उत्पन्नाबरोबरच उत्पन्नाचे विभाजन कशा प्रकारे झालेले आहे यावरही अवलंबून असतं. म्हणजे देशातील उत्पन्नाची विविध घटकामध्ये झालेली जी काय वाटणी आहे ती विषम जर असेल, तर ती वाटणीत विषमता असेल तर तुलनेनं मागणी काय होते, कमी राहते. आणि उत्पन्नाचे वाटप जर समान असेल तर मागणी काय होते, जास्त राहते. कारण याचं कारण काय की गरीब आणि श्रीमंत यामध्ये काय होतं, सीमांत उपभोग प्रवृत्तीमध्ये आपल्याला फरक आढळून येतो. पुढचा मुद्दा असा आहे की लोकसंख्येचा आकार. तर विद्यार्थ्यांनो, वस्तूला उपभोक्त्याकडून मागणी जर येत असेल तर लोकसंख्येचा आकार हा मागणी ठरवणारा महत्त्वाचा घटक किंवा निर्धारक घटक असू शकतो. म्हणजे लोकसंख्येचा आकार जेवढा मोठा तेवढ्या उपभोक्त्याची संख्या मोठी राहून मागणी पण काय होते, जास्त. आणि लोकसंख्येचा आकार जर लहान असेल तर उपभोक्त्याची संख्या कमी राहून मागणीसुद्धा अल्प राहते. पुढचा मुद्दा असा आहे की लोकसंख्येची रचना आणि त्याबद्दल त्यातील बदल. तर आता इथं सांगायचं तात्पर्य की लोकसंख्येच्या आकाराबरोबरच लोकसंख्येची रचना आणि त्यातील बदल या घटकाचा मागणीवर काय होतो, परिणाम होतो. म्हणजे उदाहरण सांगायचं तर लोकसंख्येत तरुण, वृद्ध आणि यांचे किती प्रमाण आहे, किंवा यावर त्या त्या गटावर केल्या जाणाऱ्या मागणीचं प्रमाण काय करत असतं, ठरत असतं. म्हणजे लोकसंख्येच्या रचनेमध्ये बदल होऊन लोकसंख्येतील लहान मुलांची संख्या वाढली तर काय होतं, खेळण्यांची मागणीसुद्धा वाढते. आणि तरुणांची संख्या जर वाढली तर तरुण वापरत असलेल्या ज्या काय विविध वस्तू आहेत त्या विविध वस्तूंची मागणी वाढत असते. तर अशा पद्धतीनं लोकसंख्येच्या रचनेत आणि त्यामध्ये बदल आपल्याला लक्षात येतो. पुढचा मुद्दा असा आहे की ग्राहकांच्या गरजा आणि आवडीनिवडीत बदल. तर आता बघा, आपल्या गरजा विविध भागवण्यासाठी ग्राहक वस्तू खरेदी करत असतो. आणि त्यांच्या गरजांमध्ये जर बदल झाला तर त्यांच्याकडून केल्या जाणाऱ्या वस्तूंच्या मागणीतसुद्धा काय होतो, बदल होतो. म्हणजे त्यांच्या आवडीनिवडीमध्ये बदल झाल्यास त्याचाही परिणाम काय होतो, मागणीवर होतो. उदाहरण सांगायचं म्हणजे कृत्रिम धाग्याच्या कापडाऐवजी आपण काय करतो, सुती कापडाविषयी ग्राहकांना आवड निर्माण जर झाली तर सुती कापडाची मागणी काय होते, वाढते. आणि कृत्रिम धाग्याच्या कापडाची मागणी काय होते, कमी होते. हे ग्राहकांच्या गरजा आणि आवडीनिवडीवरून लक्षात येतं. पुढचा मुद्दा असा आहे की पर्यायी वस्तूंच्या किमती. तर विशिष्ट वस्तूला पर्यायी वस्तू उपलब्ध असणं आवश्यक असतं. म्हणजे पर्यायी वस्तूच्या किमती आणि त्यातील बदलाच्या विशिष्ट वस्तूच्या मागणीवर काय होतो, परिणाम होतो. म्हणजे उदाहरण सांगायचे म्हणजे साखर या वस्तूस गुळ ही पर्यायी वस्तू आहे. म्हणजे गुळाच्या किमतीत होणाऱ्या बदलाचा साखरेच्या मागणीवर काय होतो, परिणाम होतो. म्हणजे गुळाची किंमत वाढली,
म्हणजे गुळाची किंमत जर जास्त वाढली तर ग्राहक गुळाऐवजी काय करतो, साखर खरेदी करतो आणि त्यातून साखरेची मागणी काय होते, वाढते. म्हणजे याचा उलट, गुळाची किंमत जर आपण साखरेच्या तुलनेत कमी झाली तर काय करतो, गुळाची मागणी वाढते आणि साखरेची मागणी घटते. म्हणजे ह्याचा परिणाम काय होतो, वस्तूची पर्यायीता किंमत जर कमी जास्त झाली तर याचा परिणाम पर्यायी वस्तूच्या किमतीवर होतो. पुढचा मुद्दा असा आहे की किंमत आणि उत्पन्नविषयीच्या ग्राहकांच्या अपेक्षा. तर याच्यामध्ये आता बघा, भविष्यामध्ये जर किमती आणि उत्पन्न यांच्या बदलासंबंधी ग्राहकांच्या अपेक्षांचा जर परिणाम वस्तूच्या मागणीवर होत असेल तर भविष्यात वस्तूची किंमत वाढेल अशी ग्राहकांना काय असते, अपेक्षा असते. तर अशी अपेक्षा जर असेल तर वर्तमान काळामध्ये वस्तूची मागणी काय होते, कमी केली जाऊ शकते, म्हणजे मागणी कमी राहते. आणि जर याचा उलट परिणाम, भविष्यात वस्तूची किंमत जर कमी केली किंवा कमी होईल अशी ग्राहकांना जर वाटत असेल तर वर्तमान काळात वस्तूची खरेदी कमी खरेदी केली जाऊ शकते आणि मागणीत घट होऊ शकते. उदाहरण सांगायचं म्हणजे सोन्याचे भाव भविष्यामध्ये जर वाढत असतील तर आहे त्या किमतीमध्ये, म्हणजे आत्ता सध्याच्या भविष्यात सोन्याची किंमत कमी असेल तर लोक काय करतात, सोने जास्त खरेदी करतात. आणि भविष्यात जर सोन्याची किंमत कमी झालेली असेल, होणार आहे असं जर त्यांना अपेक्षित वाटत असेल तर ते काय करतात, सध्या कमी किमतीचं सोनं जरी असलं तरी आणखी कमी होईल भविष्यामध्ये याचा विचार करून ते काय करतात, ग्राहकांच्या अपेक्षेनं किंमत आणि उत्पन्नविषयक ग्राहकांच्या अपेक्षावर काय होतो, परिणाम होतो. तर अशा पद्धतीनं आपण पुढचा मुद्दा घेऊया की वस्तूची गुणवत्ता. तर वस्तूची गुणवत्ता यामध्ये जर बदल झाला तर त्याचा वस्तूच्या मागणीवर काय होतो, परिणाम होतो. म्हणजे वस्तूची गुणवत्ता जर वाढली, म्हणजे किंवा अधिकाधिक ग्राहकांकडून वस्तूची खरेदी जर केली जाऊ लागली तर मागणीत काय होते, वाढ होते. आणि याच्या उलट वस्तूच्या गुणवत्तेत घट जर झाली तर ग्राहक त्या वस्तूची किंमत खरेदी काय करते, कमी करतात. म्हणजे यातून मागणीत काय होते, घट निर्माण होते. पुढचा मुद्दा असा आहे की जाहिरात खर्चातील बदल. तर विद्यार्थ्यांनो, व्यवसाय संस्थाकडून आपल्या उत्पादनाची विक्री वाढवण्यासाठी अनेक प्रकारचे काय केले जातात, खर्च केले जातात. म्हणजे त्यापैकीच ग्राहक जाहिरातींवरील खर्च हा महत्त्वाचा खर्च मानला जातो. म्हणजे जाहिरातीवर मोठ्या प्रमाणात खर्च केला गेला तर ग्राहकात त्या विशिष्ट वस्तूविषयी काय होते, आवड निर्माण होऊन ग्राहकांची मागणीसुद्धा वाढते. पुढचा मुद्दा असा आहे की वाहतूक आणि इतर सुविधांमध्ये बदल. तर वाहतूक, दळणवळण किंवा बँका इत्यादी ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधामध्ये तर विशिष्ट ठिकाणी वाढ झाली आणि त्या ठिकाणी वस्तूला येणाऱ्या मागणीत वाढ होते. तर वाहतूक आणि दळणवळणामध्ये वळण या साधनामध्ये जर वाढ झाल्यास बाजाराचा काय होतो, विस्तार होतो आणि मागणी वस्तूच्या मागणीत वाढ होण्यास मदत होते. म्हणजे इथं मागणीच्या निर्धारक घटकाचा इथं वाहतूक आणि इतर सुविधांमध्ये बदल झाल्यास परिणाम लक्षात येतो. तर इथं हवामान किंवा हंगाम, तर हंगाम किंवा हवामानाचा जर बदलाचा आपण विचार केला तर बाजारातील विशिष्ट वस्तूच्या मागणीवर काय होतो, परिणाम होतो. म्हणजे उदाहरणार्थ बघा, थंडी आणि उन्हाळा हे दोन आपण हंगाम घेतले तर लोकरीच्या कपड्यांना हिवाळ्यातच मागणी येते. आणि किंवा पावसाळ्याचा जर विचार केला तर छत्री किंवा रेनकोट इत्यादीचा वस्तूच्या मागणीला काय होते, पावसाळ्यातच मागणी येते. पुढचा मुद्दा असा आहे की भौगोलिक स्थान. उपभोक्त्यांच्या भौगोलिक स्थानाचा जर वस्तूच्या मागणीवर परिणाम होत असेल तर समुद्रकिनारी राहणारे लोक हे मासे पकडण्यासाठी काय जातात, तेव्हा जाळ्यांची आणि होड्यांची काय करतात, मागणी करतात. म्हणजे पावसाचे प्रमाण जर अधिक असेल तर त्या भागातील लोक काय करतात, इतरांच्या तुलनेत रेनकोट किंवा छत्र्या इत्यादी ची अधिक मागणी करत असतात. पुढचा मुद्दा असा आहे की अर्थव्यवस्थेची अवस्था. विद्यार्थ्यांनो, अर्थव्यवस्थेच्या अवस्थांचा जर आपण विचार केला तर खूप महत्त्वाचा पॉईंट असा आहे की मागणीवर कसे परिणाम होऊ शकतो. आता चलनवाढ किंवा चलनघट,
तर या स्वरूपामध्ये काय होतो, अर्थव्यवस्थेच्या अवस्थांचा विचार हा चलनवाढ किंवा चलनघट या स्वरूपात करता येतो. म्हणजे जेव्हा अर्थव्यवस्थेमध्ये चलनवाढ असते तेव्हा अधिक पैसा काय होतो, व्यवहारात असतो, आणि त्यामुळं लोकांच्या खरेदी शक्तीमध्ये वाढ होऊन वस्तू आणि सेवांची मागणी काय होते, वाढते. तर याचा उलट परिणाम या स्थितीमध्ये जर म्हणजे चलन घटीच्या अवस्थेत काय होते, मागणी कमी असते, म्हणजे अशा अर्थव्यवस्थेची अवस्थेमध्ये मागणीचा परिणाम हा अतिशय मोठ्या प्रमाणात त्याचा बदल किंवा त्याचा परिणाम झालेला आपल्याला लक्षात येतो. तर पुढचा आकडा आहे की सरकारचे धोरण. तर ग्राहक संरक्षण, किंमत नियंत्रण किंवा कर आकारणी, तसेच वितरण, व्यापार, उत्पादन इत्यादी संबंधीच्या ज्या काही सरकारच्या आर्थिक धोरणांचा परिणाम जो असतो तो वस्तू आणि सेवांच्या मागणीवर होतो. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर समजा सरकारनं वस्तू आणि सेवावर विक्री कर आकारला किंवा विक्री कराच्या सध्याच्या दरात जी काय वाढ केली तर वस्तू आणि सेवांच्या किमती काय होतात, वाढतात आणि त्याची मागणी काय होते, कमी होईल. हे सरकारच्या ठरवलेल्या धोरणावर काय होतो, मागणीचा विपरीत असा परिणाम होऊ शकतो. तर पुढचा मुद्दा आहे की इतर घटक. तर आपण आत्तापर्यंत जे काय वेगवेगळे घटक आहेत मागणीवर निर्धारित करणारे जे घटक आहेत, या घटकांव्यतिरिक्त अनेक घटकांचा, दुसऱ्या अनेक घटकांचा सुद्धा इथं वस्तूच्या मागणीवर प्रभाव पडतो. म्हणजे बघा, बऱ्याचदा वस्तूची किंमत जास्त असल्यानं ती वस्तू विकत घेणे ग्राहकांना शक्य होत नाही, मात्र अशी वस्तू किंमत हप्त्याने देण्याच्या अटीवर विकत मिळत असेल तर ती अनेक ग्राहकांना काय होते, विकत घेणे शक्य होऊन वस्तूची मागणी काय होते, वाढते. म्हणजे किंमत हप्त्याने देण्याच्या सवलतीबरोबरच कर्जाची सोय आणि ग्राहकांजवळील संपत्ती आणि मालमत्ता अशा घटकांचाही वस्तूच्या मागणीवर काय होतो, प्रभाव पडतो. तर अशा पद्धतीनं आपण मागणीचा अर्थ किंवा मागणीवर परिणाम करणारे घटक किंवा मागणीवर निर्धारक घटक हे आपण अभ्यासलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आपण इथंच थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन मुद्द्याचा अभ्यास करूया. तर आपण इथंच थांबूया. थँक्यू.